जेवणात मुख्य आपलं काय आहे तर डाळ आणि भात हे मुख्य अन्न आहे. पूरक अन्न काय आहे तर भाकरी हे पूरक अन्न आहे, चपाती हे पूरक अन्न आहे. आणि मग हे नटवायला सजवायला बाकीचे प्रकार. मग तिथे वर असलेली भाजी, त्याच्या खाली असलेली उसळ, कोरडी उसळ, दबदबीत उसळ आणि पळीवाडी रस्सा उसळ ह्यामध्ये फरक आहे, यांच्या गुणामध्ये फरक आहे. नमस्कार. जेवणाची डावी बाजू आपण खाऊन झाली. आज जरा उजव्या बाजूकडे येऊया. उजव्या बाजूला सगळ्यात महत्त्वाचा अगदी वरचा जो भाग आहे त्याच्यामध्ये असते भाजी. रोजच्या जेवणात भाजी काय करायची हा आमच्या घरातल्या बाईला पडणारा अगदी डोकेदुखीचा प्रश्न असतो. आज ती परत वांग्याचीच भाजी का, आज परत आम्ही मेथीच खायची का, असे उद्गार ह्या बाईला ऐकायला आणि त्याचं बाईचं डोकं त्याचं दुखायला लागतं. खरं कुठचीही भाजी खावी हो. एक दिवस कंद भाजी खावी, बटाटा कंद भाजी झाली. एक दिवस फळभाजी खावी, त्याच्यामध्ये दोडका असेल, त्याच्यामध्ये भोपळा असेल, त्याच्यामध्ये काय पडवळ असेल, काकडी असेल, हे सगळे हे सगळे फळभाज्या झाल्या, कंदभाज्या झाल्या. खोडांच्या भाज्या काही आहेत, हे खोडांच्या भाज्या आपण खाव्यात. सगळ्या पद्धतीच्या भाज्या करून खाव्यात. तिखट भाजी चवीला तिखट असते, फोडणी असतेच, कढीपत्त्याची पण फोडणी असते. कोकणामधली जी भाजी असते ह्या भाजीला वाटप लावलं जातं. त्याच्यामध्ये कांदा, लसूण आणि खोबरं हे 3 पदार्थ आणि त्याच्यामध्ये जो मसाला असतो, कोकणी मसाल्यामध्ये बडीशेपेचा वापर आणि खसखशीचा वापर जरा जास्ती केलेला असतो. नारळाचा वापर हे सगळ्या भाज्यांना एकत्र बांधून ठेवण्यासाठी हा नारळ वापरला जातो. त्यामुळे हे सगळे पदार्थ शिजताना सगळे एकसंध असतात आणि त्याचा वास असतो. त्यामुळे ही भाजी चवीला अतिशय चांगली लागते. ही भाजी जेव्हा मुख्य अन्न तुमचं जे आहे, जेवणात मुख्य आपलं काय आहे तर डाळ आणि भात हे मुख्य अन्न आहे. पूरक अन्न काय आहे तर भाकरी हे पूरक अन्न आहे, चपाती हे पूरक अन्न आहे. आणि मग हे नटवायला सजवायला बाकीचे प्रकार. मग तिथे वर असलेली भाजी, त्याच्या खाली असलेली उसळ. ही उसळ देखील कडधान्यांचीच असते. ही उसळ करत असताना मग ती वाटाण्याची असू देत, ती हरभऱ्याची असू देत. वाटाण्याचे 2-3 प्रकार आहेत. आमच्याकडे काळा वाटाणा मिळतो कोकणामध्ये. या काळ्या वाटाण्याची उसळ किंवा काळ्या वाटाण्याचं सांबार आणि वडे जर असले तर दुसरं पाहुण्याला काही लागत नाही. ह्या एका काळ्या वाटाण्याच्या उसळीवर तो एवढा खुश असतो, हाताचा वाससुद्धा जात नाही, इतका छान मसाला असतो त्याला. ही उसळ खावी. उसळ खात असताना जी कडधान्य असतात ही मोड आणून शक्यतो नकोत असं आयुर्वेद म्हणतो. कारण मोड आलेल्या कडधान्यांमधला जो काही महत्त्वाचा पार्ट असतो तर त्याच्यातला मोड, तो अंकुर, तो जीव असतो, ज्याच्यामध्ये ॲक्टिवेशन भरपूर झालेलं असतं आणि हे पचायला जरा जड असतं. आणि म्हणून हे कधीही कच्चं खायचं नाही. कडधान्य खायची आहेत पण ती शिजवूनच. आणि मोड आणण्यापेक्षा नुसती भिजवून शिजवावीत आणि मसाले घालावेत, एकदम छान. मग ह्यांच्यात 3 प्रकार होतात. एक भाजी जी असते किंवा उसळ जी असते ही दबदबीत पळीवाडी, वाढल्यानंतर ती ताटात तशी तिथल्या तिथेच थांबते. ह्याला म्हणतात दबदबीत किंवा पळीवाडी उसळ किंवा पळीवाडी भाजी. दुसरी जी असते ही तुम्हाला ताटात वाढून घेता येत नाही, त्याला डिश लागते, ज्याला रस्सा सुटलेला असतो. म्हणजे ही पातळ भाजी असते, रस्सा भाजी असते, उसळीला पाणी आलेलं असतं, कट भाजी असते. आणि तिसरा एक प्रकार असतो, आमच्याकडे गणेश चतुर्थी झाल्यानंतर ती जी भजनं असतात, ही भजनं संपल्यानंतर सगळ्यांना द्रोणातनं उसळ द्यायची पद्धत आहे. ही जी उसळ असते ही दबदबीत पण नसते आणि रस्सावाली पण नसते, ती अशी टणटणीत असते. त्यातला प्रत्येक दाणा वेगवेगळा असतो. ही अत्यंत कोरडी उसळ असते. ती अशी द्रोणातनं किंवा वाटीतनं हातात घेऊन सहज खाता येऊ शकते, इतकी ती उसळ कोरडी असते. कोरडी उसळ, दबदबीत उसळ आणि पळीवाडी रस्सा उसळ ह्यामध्ये फरक आहे, यांच्या गुणामध्ये फरक आहे. जी रस्सा असलेली उसळ आहे, ज्याला पाणी खूप सुटलेलं आहे, ही गॅस वाढवणारी असते. दबदबीत उसळ जी असते, जिथल्या तिथे राहणारी, ह्याच्यात थोडासा कफ वाढवणारा गुण असतो. आणि ही जी सुकी उसळ असते ह्याच्यातनं वात वाढू शकतो. परंतु जिथे वात वाढत असतो तिथे कफ कमी होत असतो. ही गंमत आहे. त्यामुळे हे वात, पित्त आणि कफ याला बॅलन्स करण्यासाठी ह्या उसळींचे 3 प्रकार किंवा भाज्यांचे 3 प्रकार आपल्या जेवणामध्ये असतात. काही जण ह्या भाज्या, ह्या उसळी नुसत्याच खातात. त्याच्यावर लिंबू पिळलं तरी चालतं, कोथिंबीर असली तरी चालते, फोडणी तर असतेच असते. त्यामुळे या भाज्या आणि उसळी आपल्या जीवनाचं आणि जेवणाचं अविभाज्य अंग आहे. ह्यांचा आनंद घ्यायला कधीही विसरू नका. आपण अनेक वेळा चर्चा केली पितळीची भांडी, तांब्याची भांडी. तर ही पितळीची भांडी, तांब्याची भांडी जर तुम्हाला हवी असतील तर ही सगळी आपल्या चॅनेलवर उपलब्ध आहेत. चॅनेलच्या खालच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची माहिती दिलेली आहे, नंबर दिलेला आहे. जरूर संपर्क करा.
व्हॉट्सअपवर संपर्क करा. नुसता मेसेज टाकून ठेवलात तरी आमचा रिप्लाय तुम्हाला येईल. त्या रिप्लायमध्ये तुम्हाला या तांब्याच्या भांड्यांचा आकार, त्यांचा नंबर आणि त्यांची किंमत देखील कळवली जाईल. तुम्हाला जे भांडं आवडतं आहे ते तुम्ही निवडा आणि आम्हाला फक्त त्याचा नंबर कळवा. आणि पैसे कसे पाठवायचे आहेत डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघून घ्या. ते भांडं तुम्हाला निश्चितपणे घरपोच होईल. कोणाला भेट देण्यासाठी ही आरोग्याची भेट असेल, तुमच्या घरात आरोग्य आणण्यासाठी ही आरोग्याची भेट स्वीकारलेली असेल, बहिणीच्या भाऊबीजेच्या वेळेला असेल, पाडव्याच्या वेळेला असेल, कुठच्या तरी रिटर्न गिफ्टच्या वेळेला अशी भेट कायमची आठवण राहील तुमची आणि आमच्या चॅनेलची सुद्धा.